Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and this is the appreciation of poem 1.3 Basket Full of Moonlight from your 10th standard English textbook. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर आणि पुणे जिल्ह्यातून आहे आणि आज मी तुमच्यासाठी 1.3 बास्केट फुल ऑफ मूनलाइट या पोएमचे ॲप्रिसिएशन इथे लिहून दिलेलं आहे. तर ॲप्रिसिएशन लिहिताना आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की बोर्डाच्या पेपरमध्ये प्रश्नपत्रिकेत या प्रकारे तुम्हाला विचारलं जातं. टायटलसाठी हाफ मार्क, नेम ऑफ द पोएटसाठी हाफ मार्क, राईम स्कीमसाठी 1 मार्क दिला जातो, फिगर ऑफ स्पीचसाठी कोणतेही फिगर ऑफ स्पीच लिहा 1 मार्क, आणि थीम किंवा सेंट्रल आयडिया ज्याला आपण कवितेची मध्यवर्ती कल्पना असं म्हणतो 2-3 ओळीत लिहायचे त्यासाठी 2 मार्क असतात. तर या प्रकारेच तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहायचंय. लक्षात ठेवा. सुरुवात करूयात. टायटल आहे बास्केट फुल ऑफ मूनलाइट, नेम ऑफ द पोएट आहे सुनील शर्मा, फिगर ऑफ स्पीच आहे अल्ट्रेशन, रिपिटेशन अँड हायपरबोल. थीम किंवा सेंट्रल आयडिया आहे या कवितेची. द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज चाइल्ड्स डिझायर टू स्पेंड मोर टाइम विथ हिज फादर. त्या मुलाला जास्त वेळ वडिलांसोबत घालवायचा. इट इज अबाउट अ चाइल्ड्स इमॅजिनेशन वेअर ही थिंक्स ही कॅन हेल्प हिज फादर अँड अदर विलेजर्स रिटर्न होम अर्ली बाय लाइटिंग देअर पाथ बॅक फ्रॉम वर्क विथ सीड्स ऑफ मूनलाइट. अतिशय सुंदर अशी कविता येण्याची मध्यवर्ती कल्पना आपण दिलेली आहे. तर इथेच हा व्हिडिओ संपतोय. तुम्हाला कुठलाही व्हिडिओ हवा असेल मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांचाही फायदा होईल. आणि काही कळालं नसेल तर मला विचारू शकता, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.